मराठी मालिका तसेच बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आलेला अभिनेता आस्ताद काळे सध्या एका कठीण प्रसंगाचा सामना करत आहे. काही दिवसांपूर्वी आस्तादची आई सुनीता काळे यांचं निधन झालं असल्याची बातमी समोर आली. आस्तादचे वडील प्रमोद काळे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटद्वारे पत्नीसह काही फोटो शेअर केले होते. फोटो शेअर करत त्यांनी पत्नीसाठी भावूक पोस्टही शेअर केली. दरम्यान आस्तादने आता त्याच्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्याने सोशल मीडिया अकाउंटद्वारे आईसाठी खास मेसेज लिहिला आहे. आस्तादने फेसबुकद्वारे दोन पोस्ट शेअर केल्या. एका पोस्टमध्ये त्याने म्हटलं की म्हणूनही घनव्याकुळ मी रडलो नाही अजून, तर दुसऱ्या पोस्टमध्ये त्याने ती गेली तेव्हा असं म्हटलं आहे. या दोन्ही पोस्टवरून आस्तादच्या आत्ताच्या कठीण काळाबाबत चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच त्याच्या पोस्टनंतर कमेंटद्वारे सुनीता काळे यांना नेटकऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. पण त्याच्या आईचं निधन नेमकं कशामुळे झालं हे अद्यापही समोर आलेलं नाही. आस्तादच्या वडिलांनी पत्नीबरोबरचे अगदी गोड फोटो शेअर केले. या फोटोमध्ये दोघंही अगदी आनंदी दिसत आहेत. तसेच त्यांनी फोटोद्वारे दोघांच्या ट्रीपचे काही आठवणीत राहणारे क्षण सगळ्यांसमोर आणले. प्रमोद काळे यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. पत्नीच्या निधनानंतर तेही अगदी कोलमडून गेले आहेत. तसेच पत्नीच्या आठवणीत भावूक झाले आहेत. आस्तादच्या पोस्टनंतर कलाक्षेत्रातील काही मंडळींनी त्याला स्वतःची व कुटुंबाची काळजी घेण्याचा सल्ला दिला. अभिनेते प्रवीण तरडेंनीही कमेंट केली. ते म्हणाले, मित्रा काळजी घे. तसेच चाहत्यांनीही हळहळ व्यक्त केली आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.